विद्यार्थी मित्रांनो, आपण RRBचे झोननुसार जागा पाहत आहोत. त्यानंतरचा झोन निवडलेला आहे तो आहे मुझफ्फरपूर. आता मुझफ्फरपूर या ठिकाणी एकदम कमी जागा म्हटलं तरी चालेल, कारण टोटल जागा त्या ठिकाणी 12 दिसत आहेत. 12 आणि ह्या अशा असू शकतात. टोटल या ठिकाणी 12चे आणि 2च प्रकारची पद आहे. चीफ कमर्शियल कम तिकट सुपरवायझर 10 जागा, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट 2 जागा आणि या ठिकाणी URच्या अनरिझर्व कॅटेगरीच्या टोटल 4, SCच्या 2, STच्या 1, OBCच्या 4, त्यानंतर EWS 1 जागा. अशा पद्धतीने या ठिकाणी मुझफ्फरपूर आज RRBसाठी जागा आहेत. पहा कशा पद्धतीने आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी भरायचं असेल तर तुम्ही नक्कीच विचार करा.